वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मी डॉक्टर मृण्मयी भजक. किडनीचं आपल्या शरीरातलं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. म्हणजे शरीर शुद्धीचं कामच या किडनी करत असतात. पण जेव्हा किडनीचा काही आजार होतो किंवा किडनी फेलियर होतं तेव्हा त्याचा परिणाम हा मात्र संपूर्ण शरीरावर होतो. किडनी फेलियरवर मॉडर्न होमिओपॅथीमध्ये काय उपचार पद्धती आहेत हे जाणून घेणार आहोत आजच्या कार्यक्रमामधून. आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर स्मिता निकम. नमस्कार मॅडम, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. मॅडम, जेव्हा आपण म्हणतो की किडनी फेलियर होतं तर मुळात किडनीचं जे काम आहे शरीरातलं तर ते कशा पद्धतीचं आहे? किडनी हा एक अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे शरीरामधला. जसं हृदय रक्ताभिसरणाचं काम करत असतं त्याच पद्धतीनं किडनी रक्तशुद्धीकरणाचं काम करत असतात. जेव्हा आपल्या शरीरात अनावश्यक घटक आणि अनावश्यक पाणी साठलं जातं तर ते मूत्राद्वारे किडनीतून बाहेर फेकलं जातं. तर किडनीचं रक्तशुद्धीकरण हे एक महत्त्वाचं काम आहेच. त्याचबरोबर इरिथ्रोपोएटिन हॉर्मोनची निर्मिती हे एक महत्त्वाचं काम किडनीमध्ये केलं जातं. तर त्या इरिथ्रोपोएटिन हॉर्मोनची आपल्याला RBC निर्माण करण्याकरिता बोन मॅरोमध्ये आवश्यकता असते. त्यामुळे आपलं हिमोग्लोबिन मेंटेन राहतं. तसंच रेनिन हॉर्मोनची सुद्धा किडनीमध्ये निर्मिती होते. तर रेनिनची आवश्यकता आपल्याला ब्लड प्रेशर मेंटेन करण्यासाठी, फ्लुइड बॅलन्स मेंटेन करण्यासाठी आपल्याला आवश्यकता असते शरीरात. तसेच ॲक्टिव्ह व्हिटॅमिन डीचं सिंथेसिस सुद्धा किडनी करते. तर ॲक्टिव्ह व्हिटॅमिन डी सिंथेसिस आपल्याला काय उपयोगी असतं तर शरीरातलं कॅल्शियम आणि फॉस्फरस यांचं प्रमाण संतुलित राखण्याचं ते काम करतं. यामुळे आपली हाडं मजबूत राहतात आणि हाडांची वाढही होते. अच्छा, म्हणजे जे किडनीचं कार्य असतं ते संपूर्ण शरीरावर काम करणारं असं असतं. पण किडनी संदर्भातल्या ज्या तपासण्या असतात ना तर त्या कधी करून घ्याव्यात? किडनीच्या आजारांमध्ये ना जोपर्यंत गंभीर आजार होत नाही तोपर्यंत रुग्णांमध्ये कोणतीही प्रकारची लक्षणं दिसून येत नाहीत. तर डोळ्यावर सूज येणं, चेहऱ्यावर सूज येणं किंवा पायावर सूज येणं ही प्राथमिक अवस्थेतली लक्षणं असून रुग्णांच्या ती लक्षात येत नाहीत. तर जेव्हा तुम्हाला मधुमेह आहे, डायबिटीस
किंवा हाय ब्लड प्रेशरचा त्रास आहे किंवा जन्मजात कोणता मूत्रमार्गाचा आजार आहे तर तुम्ही किडनीच्या संदर्भातल्या तपासण्या करून घेणं आवश्यक आहे. म्हणजे जर हे आजार असतील आणि तुम्ही जी सांगितली ती जर लक्षणं आपल्याला दिसत असतील तर किडनीच्या संदर्भातल्या सगळ्या चाचण्या ज्या आहेत त्या आपण लवकर करून घ्यायला पाहिजेत. किडनी फेल्युअरबद्दल, रिनल फेल्युअरबद्दल आपण बोलतोय तर त्याचे काही प्रकार असतात? हां, किडनी फेल्युअर हे जेव्हा आपण किडनी काम करत असतात नॉर्मली, तर जेव्हा 50% पेक्षा अधिक किडनी खराब होते तेव्हाच आपल्याला किडनी फेल्युअरची लक्षणं दिसतात. किडनीचा ॲक्च्युअल कार्य असतं ते आवश्यकतेपेक्षा शरीराच्या खूप जास्त प्रमाणात किडनी काम करत असते. त्यामुळे थोडा बहुत जरी खराब झाले किंवा थोडंही नुकसान झालं तर अजिबात शरीरावर कोणती लक्षणं दिसून येत नाहीत त्याची. तर जेव्हा 50%हून अधिक किडनी दोन्ही खराब होतात तेव्हाच आपल्याला लक्षणं दिसतात. यामध्ये सुद्धा एका किडनीवर जर परिणाम झाला असेल आणि दुसरी किडनी जर व्यवस्थित काम करत असेल तरी सुद्धा आपल्याला कोणत्याही प्रकारचं लक्षण दिसून येत नाही. ती दुसरी किडनी कार्यक्षमता वाढवून आपलं काम पूर्ण करत असते. किडनी फेल्युअरचे 2 प्रकार आपल्याला महत्त्वाचे बघता येतील, ॲक्यूट किडनी फेल्युअर आणि क्रोनिक किडनी फेल्युअर. ॲक्यूट किडनी फेल्युअरमध्ये आपल्याला कोणत्या तरी आजाराचा ॲक्यूट परिणाम म्हणून किडनी फेल्युअर दिसून येतं. तर यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं खूप उलट्या जुलाब होऊन जर डिहायड्रेशन झालं असेल, शरीरातलं पाणी कमी झालं असेल किंवा रक्तदाब कमी झाला असेल तर आपल्याला ॲक्यूट किडनी फेल्युअर दिसून येतं. तसंच ॲक्यूट नेफ्रायटिस किंवा युरिनरी ट्रॅकमध्ये स्टोनमुळे कोणता तरी ॲक्यूट अडथळा अशा प्रकारचं जर काही अडचण असेल युरिनरी ट्रॅकमध्ये तर आपल्याला किडनी फेल्युअर ॲक्यूटमध्ये दिसून येतं. त्याच पद्धतीनं सेप्टिसेमिया किंवा डिलिव्हरीच्या दरम्यान उच्च रक्तदाब, अचानक BP वाढला असेल किंवा अतिरक्तस्राव झाला असेल तरीसुद्धा आपल्याला किडनी फेल्युअर, ॲक्यूट किडनी फेल्युअर दिसून येतं. ॲक्यूट किडनी फेल्युअर हे त्यावेळी तात्पुरते उपचार केले किंवा मूळ आजार असतो त्याच्यावर उपचार केले तर ॲक्यूट किडनी फेल्युअर पूर्णतः बरं होऊ शकतं. तसंच क्रोनिक किडनी फेल्युअर आहे. क्रोनिक किडनी फेल्युअरचे महत्त्वाचे जे कारण आहेत त्यामध्ये आपल्याला डायबेटीस, त्याच्यानंतर ब्लड प्रेशर हे 2 महत्त्वाचे कारण आहेत. तसंच क्रोनिक युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन असेल, आपल्याला क्रोनिक ग्लोमेरुलर नेफ्रायटिस असेल, त्याच पद्धतीनं रिकरंट रिनल कॅल्क्युला असतील तर आपल्याला क्रोनिक किडनी फेल्युअर होऊ शकतं. त्याच पद्धतीनं ओल्ड एज पेशंटमध्ये जर बिनाईन एनलार्जमेंट ऑफ प्रोस्टेट असेल, प्रोस्टेट ग्रंथीची वाढ झालेली असेल तर त्या केसेसमध्ये सुद्धा आपल्याला क्रोनिक किडनी फेल्युअर दिसून येतं. बरोबर आहे. म्हणजे काही आजार हे असतात हे आधीपासूनचे असतात आणि त्यानंतर रिनल फेल्युअर, किडनी फेल्युअर ते डेव्हलप होतं. पण जेव्हा किडनी फेल्युअर होतं तर तुम्ही म्हणालात की लगेचच लक्षणं दिसत नाही, पण जी नंतर दिसतात ती लक्षणं काय असतात? सुरुवातीला उलट्या, मळमळ किंवा खाणं, जेवण न करण्याची इच्छा होणं अशा पद्धतीची लक्षणं दिसून येतात. डोळ्याच्या वरच्या बाजूला सूज येणं किंवा चेहऱ्यावर सूज येणं हे प्राथमिक अवस्थेतलं लक्षण असतं. जर किडनी फेल्युअर वाढत गेलं आणि त्याच्यावर उपचार झाले नाहीत तर मग शरीरात पाणी साठून राहणं, पूर्ण अंगभर सूज येणं, त्यानंतर उलट्या जुलाब हे प्रकार चालूच राहतात पेशंटमध्ये. त्याच पद्धतीनं किडनीचा काम कमी झाल्यामुळे रक्तदाब वाढायला लागतो पेशंटचा आणि तो वाढलेला रक्तदाब परत किडनीवर ताण आणून नंतर किडनीला डॅमेजेस होत राहतं. अशा पद्धतीनं किडनी फेल्युअरची आपल्याला लक्षणं दिसतात. तसंच अशक्तपणा किंवा थोडंसं चालल्यानंतर थकवा जाणवणं अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. बरोबर आहे. तुम्ही म्हणालात की उलट्या, मळमळ, आता ही जी लक्षणं आहेत की ही अदरवाईज पण असतात पेशंट्समध्ये, इतर काही कारणांमुळे पण असतात. तर किती काळ ही लक्षणं जर दिसली तर आपण औषधोपचार केल्यानंतरही लक्षणं जर कमी झालेली नाहीत तर तेव्हा आपल्याला या लक्षणांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन आपल्याला ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं. नक्कीच डॉक्टर. म्हणजे आता आपण किडनी फेल्युअर किंवा रिनल फेल्युअर आहे त्याची लक्षणं बघितली, त्याचप्रमाणे चाचण्या कधी करून घ्याव्यात हे देखील आपण जाणून घेतलं. किडनी फेल्युअरचे काही पेशंट्स आहेत त्यांचे अनुभव देखील आपण ऐकणार आहोत, पण आता थांबतो एका छोट्याशा विश्रांतीसाठी. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 93727
2800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. नमस्कार. आरोग्याचं मॉडर्न युग ह्या कार्यक्रमात पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्याकडे एक पेशंट आहेत सुमन जाधव नावाच्या, ज्यांना डायबिटीस आहे आणि त्यांना किडनी फेलियर, क्रॉनिक किडनी फेलियर झालेलं आहे. त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीमध्ये ट्रीटमेंट घेतली आणि त्यानंतर त्यांना काय रिझल्ट्स मिळाले हे ऐकूया त्यांच्याकडूनच. सुमन जाधव, वय 80 वर्षे, राहणार कराड, यांना जून 2016 पासून सतत उलटी येणे व ताप येणे असे त्रास होत होते. एक दिवस अचानक खूप प्रमाणात उलट्या झाल्या. तपासणी केली असता रिपोर्टमध्ये त्यांचे क्रियाटीन 6.4 आणि युरिया 165 इतक्या खूप प्रमाणात वाढलेले. नोव्हेंबर 2016 साली अचानक त्यांना भरपूर उलट्या झाल्या. कोणत्याही औषधांनी बऱ्या झाल्या नाहीत. मग तेव्हा रक्त चेक केलं तेव्हा असं नजरेस आलं की त्यांचं युरिया आणि क्रियाटीन खूप वाढलेलं होतं. सोनोग्राफी रिपोर्टनुसार तज्ज्ञांनी त्यांना डायबेटिक नेफ्रोपॅथी हा किडनीचा आजार झाला असल्याचे सांगितले. तज्ज्ञांनी त्यांना आठवड्यातून 2 डायलिसिस करण्याचा सल्ला दिला होता. डॉक्टरांनी आठवड्यातून 2 वेळा डायलिसिसचा सल्ला दिला, पण आम्ही डायलिसिस स्टार्ट केलं नाही कारण की त्यांच्या वयाला ते झेपणार नव्हतं. परंतु रुग्णाचे वय जास्त असल्या कारणाने त्यांचे डायलिसिस करणे शक्य नव्हते. म्हणून सुमन जाधव यांच्या नातेवाईकांनी त्यांचे डायलिसिस न करण्याचा सल्ला घेतला. त्यांनी लगेचच नोव्हेंबर 2016 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. नोव्हेंबर 2016 साली जसं समजलं तसंच आम्ही त्यांना मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट चालू केली. औषधोपचार सुरू केल्यानंतर 8 ते 10 दिवसातच त्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. एक आठवड्याभरातच असा फरक दिसला की डॉक्टर म्हणाले की डायलिसिस सध्या तरी करायची गरज नाही. आधी म्हणालेले की आठवड्यातून 2 वेळा डायलिसिस केलंच पाहिजे आणि आम्ही डायलिसिस चालूच केलं नाही. आणि परत डॉक्टर आम्हाला म्हणालेही नाहीत की आता डायलिसिस स्टार्ट करा. 1 महिन्याभरातच त्यांचे रिपोर्ट खाली येत गेले आणि 6 महिन्यात त्यांचं टोटली रिपोर्ट नॉर्मल आले. त्यांनी परत त्यांच्या स्थानिक तज्ज्ञांकडे तपासणी केली असता त्यांनी आता डायलिसिस करण्याची गरज नसल्याचे सांगितले. शरीरातील युरियाचे प्रमाण स्थिर झाले, क्रियाटीन कमी झाला, HB वाढला. ह्या उपचारामध्ये कुठलेही सलाईन नाही, इंजेक्शन नाही किंवा रक्त काढणे असा काही प्रकार नाही. घरच्या घरी राहून पेशंटला एकदम बरं वाटतं. त्यांना आता पूर्वीचा कोणताही त्रास होत नसून ते मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. त्या चालू फिरू शकतात. आता जेवण व्यवस्थित जातं त्यांना. आता सगळं साखर कमी आली आहे आणि शुगरच्या गोळ्या पण बंद केले. ते फक्त बीपीच्या गोळ्या चालू आहेत. अशा पेशंटनी सुरुवातीला अगदी डायलिसिस स्टार्ट करण्या अगोदर मॉडर्न होमिओपॅथीला रीच करावं. आताच आपण पाहिलं की सुमन जाधव यांना क्रॉनिक किडनी फेलियर झालं होतं आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांनी त्यातून पूर्णपणे बाहेर पडलेले आहेत. क्रॉनिक किडनी फेलियर याबद्दल आणखी जाणून घेणार आहोत कार्यक्रमातून. त्याचप्रमाणे सुमन जाधव ह्या आजारातून कशा प्रकारे बाहेर पडल्या त्याविषयी देखील बोलणार आहोत. पण आता थांबतो एका छोट्याशा विश्रांतीसाठी. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा.
सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. आत्ताच आपण एका रुग्णाचा अनुभव ऐकला, सुमन जाधव यांचा. तर ह्या पेशंट जेव्हा आल्या होत्या मॉडर्न होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटसाठी, तर तेव्हा कशा पद्धतीने ही ट्रीटमेंट दिली गेली? ते पहिल्यांदा जेव्हा आपल्या क्लिनिकमध्ये आले नोव्हेंबर 2016 तर तेव्हा त्यांना 2-3 ठिकाणी ते डॉक्टरांना दाखवून आले होते. तर त्यांना तुम्हाला डायबेटिक नेफ्रोपॅथी, किडनी फेल्युअर झालेला आहे हे त्यांना डायग्नोसिस सांगण्यात आलेलं आणि तुम्हाला डायलिसिस किंवा किडनी ट्रान्सप्लांट हे 2च उपचार ह्याच्यावर आहेत असं सांगण्यात आलेलं. तर त्यावेळी पेशंटला त्रास काय होत होते, तर उलट्या होणं, मळमळ होणं, जेवण न करण्याची इच्छा न होणं, अशा प्रकारचे त्रास पेशंटला होत होते. तर त्यावेळी डायलिसिस करण्याच्या मनस्थितीत पेशंट नव्हते, कारण त्यांचं वय जास्त होतं आणि ट्रान्सप्लांट हा त्यांच्या केसमध्ये वयाच्या अनुसार करता येण्यासारखं नव्हतं. तर मग मॉडर्न होमिओपॅथीमध्ये आल्यानंतर त्यांचा आपण पूर्ण केस स्टडी केला. तर त्यावेळी त्यांचं क्रिएटिन 6.7 इतकं होतं आणि आपल्या इथे उपचार सुरू केल्यानंतर अगदी 1 महिन्यामध्येच त्यांचं क्रिएटिन कमी व्हायला लागलं. तसंच पेशंटची लक्षणं सुद्धा कमी व्हायला लागली. त्यांना जेवण जायला लागलं, अशक्तपणा कमी व्हायला लागला त्यांचा. तसंच त्यांचं डेली रुटीन आहे जे नियमित ते चालू झालं व्यवस्थित आणि पेशंट निरोगी आयुष्य जगायला लागलं. किडनी फेलियरचा जो आजार आहे तो साधारण कोणत्या वयोगटात मोडतो? लहान मुलांपासून वयोवृद्ध लोकांमध्ये सर्वांमध्ये आपल्याला किडनी फेल्युअर दिसून येऊ शकतं. लहान मुलांमध्ये जर जन्मजात कोणता मूत्रमार्गामध्ये जर अडथळा असेल किंवा कोणता अनुवंशिक पॉलिसिस्टिक किडनीसारखा जर आजार असेल तर त्या लहान मुलांमध्ये पण आपल्याला किडनी फेल्युअर दिसून येऊ शकतं. तरुण वयामध्ये ब्लड प्रेशर किंवा डायबेटीस असेल तर त्या पेशंट्समध्ये सुद्धा आपल्याला किडनी फेल्युअर दिसून येऊ शकतं. आणि वयोवृद्ध लोकांमध्ये असेच कोणत्या आजाराचा दुष्परिणाम म्हणून दीर्घकाळ किडनीचं नुकसान होऊन त्यांच्यामध्येही आपल्याला किडनी फेल्युअर दिसून येऊ शकतं. बरोबर आहे. मग ह्या आजाराचं निदान आपण कसं करतो? साधारण ब्लडच्या तपासण्या केल्या जातात सुरुवातीला. त्याच्यामध्ये CBC म्हणजे कंप्लीट ब्लड काउंट केला जातो. त्याच्यामध्ये आपल्याला हिमोग्लोबिनचं प्रमाण शरीरातलं कळून येतं. जर किडनी काम कमी करत असतील तर हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होतं शरीरातलं आणि पेशंटला थकवा जाणवतो. त्याच पद्धतीनं किडनी फंक्शन टेस्ट केल्या जातात. यामध्ये युरिया आणि क्रिएटिनचं महत्त्वाचं प्रमाण बघितलं जातं. तसंच इलेक्ट्रोलाइट्स बघितले जातात. सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस यांचंही प्रमाण बघितलं जातं. युरिन रुटीन आणि मायक्रोस्कोपिक असं युरिनची आपण तपासणी करतो. त्यामध्ये युरिनमधून प्रोटीन्स जात आहेत का, अल्ब्युमिन जाते का, युरिनमध्ये शुगर प्रेझेंट आहे का किंवा युरिनमध्ये कोणत्या प्रकारचं इन्फेक्शन आहे का हे बघितलं जातं. तसंच सोनोग्राफी अत्यंत सहज सोपी करता येणारी प्रक्रिया आहे. तर सोनोग्राफी केली जाते पेशंटची. तर त्यामध्ये आपल्याला किडनीचा आकार, रचना किंवा किडनीच्या मार्गामध्ये कुठे अडथळा आहे का हे समजून येतं. आणि जर या तपासण्या करून सुद्धा जर आपल्याला कोणतं निदान दिसत नसेल तर रिनल डॉपलर किंवा इंट्राव्हेनस पायलोग्राफी या तपासण्या केल्या जातात. आणि सर्व तपासण्याअंती जर कोणतंही निदान होत नसेल तर किडनीची बायोप्सी करून किडनीचं आजाराचं निदान केलं जातं. तुम्ही मगाशी देखील म्हणालात की अशा पेशंट्सना शक्यतो डायलिसिस ॲडवाईस केलं जातं. तर डायलिसिसला बरेचसे पेशंट्स तयार नसतात. तर डायलिसिस हे प्रचलित उपचार पद्धती आहे आणि दुसरीकडे आहे मॉडर्न होमिओपॅथी. तर काय सांगाल या दोघांची तुलना? मॉडर्न होमिओपॅथीमध्ये आपण OPD बेस्ड ट्रीटमेंट देतो पेशंटना. त्यामुळे फार सोप्या सहज घेता येणाऱ्या च्युएबल पिल्स असतात, त्या तुम्ही कुठेही कधीही घेऊ शकता. पेशंट ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा औषधं घेऊ शकतो. तसंच प्रचलित उपचार पद्धतीमध्ये आपल्याला डायलिसिस करण्यासाठी डायलिसिस सेंटरमध्ये जावं लागतं. ती अतिशय खर्चिक पेनफुल प्रोसेस आहे. पेशंटला वारंवार डायलिसिस सेंटरमध्ये जावं लागतं. डायलिसिसच्या दरम्यान होणाऱ्या कॉम्प्लिकेशन्सना फेस करावं लागतं. त्याच पद्धतीनं घरातलं फॅमिली लाईफसुद्धा डिस्टर्ब होऊन पेशंटला मानसिक त्रास होतो. त्याच्या अपोजिट
म्हणजे आपल्याला मॉडर्न होमिओपॅथीमध्ये आपण OPD बेस्ड ट्रीटमेंट देत असल्यामुळे घरच्या हेल्दी वातावरणात पेशंट राहत असतो, त्यामुळे तो लवकर बरा होतो आणि आजारी असल्याची कोणतीही भावना नसते पेशंटमध्ये. निरोगी आयुष्य, दैनंदिन दिनक्रम सगळा व्यवस्थित चालू असतो पेशंटचा. अशा पद्धतीने आपण मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून दैनंदिन जीवनात आनंदी राहण्याचा एक मार्ग उपलब्ध करून दिलेला आहे पेशंटला. नक्कीच. आणि तुम्ही जसं सांगितलं की डायलिसिस ही खूप खर्चिक ट्रीटमेंट देखील आहे, तर मॉडर्न होमिओपॅथीमध्ये जेव्हा रुग्ण ट्रीटमेंट घेतात तर तेव्हा ते खर्चाची तुलना कशी होते? डायलिसिस सेंटर्स अवेलेबल होणं किंवा पेशंटला वारंवार तिथं जायला लागणं हे त्रासदायक असतं. तसंच त्याच्यासाठी येणारा खर्चही खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि त्यामुळे पेशंट आर्थिकदृष्ट्या खच्चीकरण होत असतं पेशंटचं. त्या तुलनेत आपली ट्रीटमेंट पद्धतीमध्ये रुग्णांना परवडणारी अशी ट्रीटमेंट आहे. ज्यांना अक्यूट किडनी फेलियर किंवा क्रॉनिक किडनी फेलियर झालेलं आहे असे अनेक रुग्ण आज आपल्या समाजात आहेत, अशा सगळ्या रुग्णांना तुम्ही काय सल्ला द्याल? सर्वप्रथम लक्षणं दिसून आलेल्या ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे रुग्णांनी. तर आपल्याला किडनीचा कुठला गंभीर आजार आहे की नाही हे जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीचा आजार असेल तर त्वरित निदान करून त्याचं उपचार घेणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं आहारामध्ये पथ्यांचं वापर केला पाहिजे. यामध्ये आपण पाणी कमी प्रमाणात, जर शरीरावर सूज येत असेल तर पाणी कमी प्रमाणात घेतलं पाहिजे. तसंच मिठाचं आहारामधलं प्रमाण कमी केलं पाहिजे. तसंच हाय फॅट असलेले किंवा हाय कॅलरीज असलेलं डाएट अवॉइड केलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही नियमित व्यायाम केला पाहिजे आणि ब्लड प्रेशर आणि ब्लड शुगर या लेवल्स आपल्या कंट्रोलमध्ये ठेवल्या पाहिजेत. बरोबर. आणि ह्या ज्या तुम्ही तपासण्या सांगितल्या म्हणजे ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर, तर हे किती फ्रिक्वेंटली चेक केलं पाहिजे अशा रुग्णांना? दर 3 महिन्यांनी आपण तपासण्या करून घेतल्या पाहिजेत. या मॅडम, किडनी फेलियरच्या सगळ्या रुग्णांसाठी मॉडर्न होमिओपॅथीमध्ये काय काय उपचार पद्धती उपलब्ध आहेत? मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून आपण रुग्णांना पेशंट ॲज अ होल असं होमिओपॅथिक प्रिन्सिपल्सवर बेस ट्रीटमेंट देत असतो. तर यामध्ये पेशंटची लक्षणं तर कमी होतातच, याचबरोबर पेशंटच्या किडनीची कार्यक्षमता वाढते. त्यामुळे हे अनावश्यक घटक असतात जे युरिया, क्रिएटिन किंवा एक्सेस वॉटर असतं शरीरातलं, तर ते शरीराबाहेर फेकलं जातं. तसंच मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट ही OPD बेस्ड ट्रीटमेंट असल्यामुळे पेशंटला कोणत्याही हॉस्पिटलायझेशनची गरज लागत नाही. तसेच डायलिसिस किंवा ट्रान्सप्लांट हे अत्यंत महागडे असणाऱ्या उपचार पद्धती आहेत, तर त्या आपल्याला टाळता येऊ शकतात. मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून आपल्याला OPD बेस्ड ट्रीटमेंट घेऊन हॉस्पिटलायझेशनची कोणत्याही प्रकारची गरज लागत नाही. तसेच पेशंटला आपल्याला डायलिसिस फ्री किंवा किडनी ट्रान्सप्लांट न करता पूर्णपणे बरे करता येते. नक्कीच. धन्यवाद मॅडम आपण दिलेल्या या माहितीसाठी. आणि खरोखरच मला असं वाटतं की सगळ्या रुग्णांसाठी हा एक दिलासा आहे की किडनी फेलियर सारखा जो एक दुर्धर आजार मानला जातो त्यावर देखील मॉडर्न होमिओपॅथीमध्ये उपचार पद्धती उपलब्ध आहे आणि ही यशस्वी उपचार पद्धती आहे. मॉडर्न होमिओपॅथीमध्ये असाध्य आणि दुर्धर रोगांसाठी आणखी काय काय उपचार पद्धती आहेत हे जाणून घेणार आहोत पुढच्या भागातून. आत्ता इथेच थांबतोय. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल ID आहे info@modernhomeopathy.co.in. modern homeopathy 8009@gmail.com.